बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. सावंतवाडीकरांसाठी आनंदाची पर्वणी घेऊन येणाऱ्या आनंदोत्सव प्रदर्शन व विक्री महोत्सवाचं यंदा 4थं वर्ष असून या यशस्वी 4 वर्षपूर्तीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य प्रदर्शनाचं उद्घाटन युवराज लखमराजे भोसले व जिल्हा परिषद सदस्य विक्रांत सावंत यांच्या हस्ते करण्यात आलं. तब्बल 75 स्टॉल या निमित्तानं थाटले असून आरपीडीच्या पटांगणात भरलेला उत्सव सावंतवाडीकरांसाठी ही खास पर्वणी ठरत आहे. फीत कापून या महोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व श्रीफळ फोडून प्रारंभ करण्यात आला. यंदाही या प्रदर्शनात विविध गृहोपयोगी वस्तू, खाद्यपदार्थ आणि आकर्षक उत्पादनांची विक्री व प्रदर्शन होत आहे. गेली 4 वर्ष आनंदोत्सव भरवत असून यंदा जवळजवळ 75 स्टॉल धारकांना संधी देण्यात आली आहे. आरपीडी हायस्कूलच्या मैदानात हे प्रदर्शन 26 एप्रिलपर्यंत सायंकाळी 4 ते रात्री 10 या वेळेत सर्वांसाठी खुलं राहणार आहे. या आनंदोत्सव उद्घाटन प्रसंगी सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले, शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य विक्रांत सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्मा सावंत, संयोजिका पौर्णिमा सावंत आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट प्रणिता कोटकर यांनी केलं आहे. माझं नाव पौर्णिमा सावंत. मी गेली 4 वर्ष आनंदोत्सव हे प्रदर्शन आणि विक्री भरवत आहे. एका छोट्या स्केलवर आम्ही चालू केलेली ही गोष्ट आणि आज 70-75 प्लस स्टॉल्स आहेत तिकडे. त्यामुळे त्याचा मला खूपच आनंद होतो की ही सगळी गोष्ट म्हणजे एवढी मोठी होत चालली आहे आणि खूप एवढा मोठा होत चालला आहे त्याचं. आणि माझ्या घरच्यांचे माझ्यावरती खूप आशीर्वाद आहे की मी असंच मोठी होऊ शकते त्या गोष्टीतून. आणि मला जास्त काय बोलतायला नाही, माझं 2 शब्द संपवते. पण आलेल्या सगळ्यांना लोकांना खूप थँक्यू, कारण की आम्ही मार्केटिंगसाठी खूप एफर्ट्स देतो. म्हणजे जवळजवळ आम्ही 2 महिने आमचं कंटिन्यू मार्केटिंग चालू असतं, जे आता आम्ही इकडे बघतोय. आणि त्या गोष्टींचा सगळ्यांचा खूप चांगला सेल होऊन जाईल आणि ते लोक सगळे खूप खुश होऊन जातील अशीच माझी ईश्वराचरणी प्रार्थना आहे. आज इथे उपस्थित आमची बहीण पौर्णिमा, जिच्या पाठीशी एक भाऊ म्हणून आम्ही नेहमी पौर्णिमा उभा राहणार हा शब्द तुला आम्ही नेहमी दिलेला आहे. आज या आनंदोत्सवाचं 4थं वर्ष आहे आणि खरोखरच इथे खूप छान असं आयोजन हे दरवर्षी होत असतं, आम्ही पाहत असतो. आणि एक किमया आहे पौर्णिमा, तुम्ही एक थॉट प्रोसेसनी हे सगळं 4 वर्षापूर्वी चालू केला. आज ही सगळी टीम तुम्ही सगळी उभारलेली आहे. आज आपली सगळी भावंड दिनांसारखी तुझ्या पाठीशी आहेत. आज आमच्या सगळ्या ॲडव्होकेट बहिणी सुद्धा तुम्ही सगळे कामधंदे सोडून तुमच्या सगळ्यांसोबत लागलेले आहेत. मला खरोखर खूप अभिमान आहे तुमच्या टीमचा. निनाद असाच आपण आपल्या बहिणीच्या पाठीशी उभे राहूया आणि दरवर्षी हा महोत्सव जास्तीत जास्त मोठा होऊ दे. हे 70 नेक्स्ट टाइम तिकडनं सुरू करून तिथपर्यंत जातील, हा तुला आशीर्वाद. आणि ह्याचं एक्सटेन्शन हळूहळू आपण SPK पर्यंत देऊ, युवराजांपर्यंत, ही एवढीच आशा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो, तुला शुभेच्छा देऊ. आणि आज म्हणजे आम्ही दरवर्षी म्हणजे पहिल्या वर्षापासून थोडं वाढत चाललेलं आहे आणि आम्हाला चांगलं वाटतंय की असे प्रोग्राम्स आपण आयोजित करतात. आणि आपणच म्हटलं की दरवेळी डिसेंबरला होतो आणि आज लोकांची मागणीमुळे मी आज 10 तारखेला म्हणजे एप्रिलमध्ये केले. तर त्याचप्रमाणे असंच लोकांची मागणी येत नव्हते तुमच्या वेळेस की असेच मेला असेल. आणि विज्ञानाने म्हटलं की नुसतं हा मूर्ती नाही तर बाहेरपर्यंत पण जायला पाहिजे की जी रस्ता असेल, त्याचं काम असेल 100% करून घ्या. पण दरवेळी विक्रांतजी आपण पण त्यांना दरवेळी सहकार्य करतात, हे उपलब्ध करून देतात. खूप खूप धन्यवाद. मला वाटतं की आपण पौर्णिमाजी की आपण व्यवसाय चालवतो आणि इथं जाऊन सोशल काम पण करतात. नाही पण तिथं व्यवसाय पण करतात आणि इथं एक सोशल ॲक्टिव्हिटी पण करतात आणि लोकांवर इंटरॅक्ट करतात. आणि तेच म्हणजे तुमच्या आईवरून तुम्ही शिकलाय की कुठेतरी नुसतं व्यवसाय करून नाही पण कुठेतरी लोकांवर कॉन्टॅक्ट करून सोशली ॲक्टिव्ह राहायला पाहिजे. तर एक
खूप आनंदाची गोष्ट आहे. असंच आपण पुढच्या आयुष्यामध्ये पण असंच काम करत राहावा, मी एवढंच करेन म्हणेन. आणि परत तुमच्या आनंद उत्सवासाठी असंच शुभेच्छा देतो आणि थांबतो. उद्या मला वाटतं नगराध्यक्ष मॅडम सदाजी येतील. मला माहिती आहे की त्यांना आवडलं आहे की सगळं पाहायला 100% ते पाहतीलच. तर खूप खूप धन्यवाद आणि आज बोलवलं त्याच्याबद्दल आभारी आहे.